संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। योग समिती वैभववाडी उद्योजक सुनील नारकर, माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या योग शिबिराचं शानदार उद्घाटन झालं। प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला। यानंतर रमाताई जोग यांनी योगांचं प्रात्यक्षिक करून घेतलं। पतंजली योग समिती शाखा वैभववाडी आणि या विद्यालयाच्या वतीने आयोजित केलेल्या या योग शिबिराच्या या कार्यक्रमाला खरं तर कार्यक्रमाची उत्सुकता आहे। प्रत्यक्षात आम्हाला योग बघायचा आहे आणि त्यामुळे समोर बसलेले सर्व विद्यार्थी हे उत्सुक आहेत। कधी एकदा हे योग प्रशिक्षण शिबिर सुरू होत आहे, त्यामुळे खरंच मी काय जास्त बोलणार नाही। त्यामुळे सर्वप्रथम व्यासपीठावर असणाऱ्या सर्वच मान्यवरांचं मी स्वागत करतो, धन्यवाद देतो आहे। आणि मुळात या विद्यालयाचे, या संस्थेचे प्रमुख असणारे जयेंद्रजी रावराणे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला मला दुसऱ्यांदा येण्याचं भाग्य मिळालेलं आहे। खरं तर कार्यक्रम इथे सुरू होण्यापूर्वीच मला वाटतं एक अर्धा तास आम्ही अगोदरच आलो होतो आणि खरं तर इथे रमाताई बसलेले आहेत आणि रमाताईंशी बोलत असताना ते योग आणि योगाचं काय महत्त्व आहे हे आम्हाला पटवून देत होत्या। खरं तर वास्तविक आम्हाला त्यांनी पटवून द्यायची काही गरजच नव्हती, कारण त्यांचा आत्ताच्या या वयात असलेली त्यांची ही शारीरिक क्षमता आणि त्यांचं तो आवाजातला जो काही दमदारपणा आणि ते अनेक उदाहरणं देत होते आणि ते उदाहरणं ऐकत असताना मग मीच त्यांना स्वतःहून विचारलं की ताई आता तुमचं वय किती आहे? तर मला वाटतं 75 त्यांचं वय आहे आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे आम्ही जे व्यासपीठावर आहोत ते सर्व बरीचशी तरुण मंडळी आहे, पण त्यापेक्षाही त्यांचा जोश दिसतो आणि याचं कारण म्हणजे योग, एवढंच मला समजलं आहे। आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन, खरं तर 21 जून हा आपला जागतिक योग दिन म्हणून आपण अगदी जगभरामध्ये साजरा करतो। खरं तर जगाने मान्य केलेले आहे की योग किती महत्त्वाचा आहे। योग आता काळाची गरज झालेली आहे आणि आताच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये योग हा अतिशय महत्त्वाचा भाग झालेला आहे। त्यामुळे निश्चितच अशा या कार्यक्रमाचं आयोजन या विद्यालयाच्या मार्फत, या संस्थेच्या मार्फत होते आहे आणि खरं तर या सर्व या उपक्रमासाठी ज्यांनी जो पुढाकार घेतला आहे ते जयेंद्र रावराणे असतील, अगदी युवा उद्योजक आपले इथले सुनीलजी नारकर असतील, तर मी त्यांना हृदयापासून धन्यवाद देईन, कारण असे उपक्रम होणे फार गरजेचं आहे। आणि खरं तर मगाशी रमाताई देखील बोलता म्हणाले की चांगलं रुजवणं ही फार थोडीशी कसरत असते आणि त्यामुळे कदाचित सुरुवातीला त्याला तेवढा प्रतिसाद मिळत नाही, पण मला नक्की विश्वास आहे ताई की आम्ही पण या जिल्ह्यामध्ये, जेव्हा या जिल्ह्यामध्ये पहिलं TV चॅनल जेव्हा सुरू करत होतो अगदी डिजिटलमध्ये, तेव्हा आमच्यासमोर एकही प्रेक्षक नव्हता। इथे तर एकही प्रेक्षक तरी आहे, आमच्यासमोर एकही प्रेक्षक नव्हता आणि मला तो दिवस आठवत होता, तुम्ही बोलत होता ते। पण आता अशी परिस्थिती आहे की जिल्ह्यातला कोणताही कार्यक्रम आमच्या चॅनलशिवाय होत नाही, त्यामुळे ही परिस्थिती आहे। त्यामुळे मी हे उदाहरण इथे सांगण्याचं कारणच हे आहे की तुम्ही जसं मगाशी म्हणालात की चांगलं रुजवण्यासाठी थोडंसं कसरत ही करावीच लागते। त्यामुळे निश्चित जेव्हा तुम्ही हे चांगलं लोकांमध्ये रुजवाल आणि एका वर्षानंतर आम्ही जेव्हा इथे येऊ तर मला वाटतं हे ग्राउंड पुरं पडेल, एवढंच मी सांगतो। त्यामुळे निश्चित पुन्हा एकदा मी सर्व या संस्थेला आणि या पतंजली योग समितीला धन्यवाद देईन की अशा चांगल्या उपक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलं। दुसरं महत्त्वाचं म्हणजे कोकणच्या या मातीमध्ये रुजलेलं हे TV चॅनल आहे, कोकणच्या मातीमध्ये रुजलेलं हे आमचं दैनिक आहे। त्यामुळे अशा उपक्रमांना प्रसिद्धी देणं, त्याचा प्रचार करणं आणि हे तुमचं कार्य अगदी तळागाळामध्ये पोहोचवणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही आधी जातीनिशी आम्ही ते पाळू, एवढाच मी शब्द येथे देतो आहे आणि धन्यवाद। योगाबद्दल बोलायचं म्हटलं तर माझ्यापेक्षा बरेचसे अनुभवी या ठिकाणी बसलेले आहेत। या ठिकाणी आज हा कार्यक्रम बघता मला खरंच खूप आनंद होतोय की आमच्या वैभववाडी तालुक्यात मी हा प्रथमच योग शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी बघतोय आज, त्यामुळे खरंच मला खूप आनंद होतोय।
मी सतत माझ्या काकांना विचारत असतो की काका, बरं जयेंद्र काकांचं वय आता जवळजवळ 60 झालंय आणि त्यांच्या फिटनेस मागचं रहस्य काय? त्यांनी मला अजूनपर्यंत काही रहस्य सांगितलं नाही, परंतु ते रहस्य आता इथून पुढे सांगण्याची गरज मला वाटत नाही. हे सगळं बघता मला जयेंद्र काकांच्या फिटनेसचं रहस्य मला या ठिकाणी कळालेलं आहे. या ठिकाणी आज हा योग प्रशिक्षणाचा कार्यक्रम बघता या आजींना मी मगाशी बघितलं आणि सागर चव्हाण साहेब, तुम्हाला सांगतो, मी अगदी भारावून गेलो. तर मला वाटतं चव्हाण साहेब, तुमच्या माध्यमातून या आजींना आपण फक्त आपल्या तालुक्यापुरत्या मर्यादित न ठेवता, जिल्ह्यापुरत्या मर्यादित न ठेवता, आपण त्यांना अखंड जगभर प्रसिद्ध करूया. आणि तुमच्या चॅनेलला काही जर का आजींना प्रसिद्ध करण्यासाठी काही खर्च येत असेल तर मला नक्की सांगा. या आजींसाठी जगभरात प्रसिद्ध करण्यासाठी तो अखंड खर्च मी करतो 100%. कारण या आजींकडून खूप सारं काही शिकण्यासारखं आहे. या आजींना इथे पुढे बसताना बघितलं आणि त्या स्वतः योगा करतात हे बघितल्यानंतर मला पुढे यायला ऍक्च्युली खरंच सांगतो. पण या ठिकाणी बसलेल्या सर्वच विद्यार्थ्यांना किंवा या योग शिबिरात समावेश झालेल्या सगळ्यांना सांगतो, योगाचे फायदे काय. मी पतंजली समितीचे खरंच खूप आभार मानतो. कारण आज मोठमोठ्या शहराच्या ठिकाणी बघितलं तर योग शिबिर चालू असतात, योगाचे क्लासेस चालू असतात, परंतु आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक छोटासा तालुका वैभववाडी, आणि या वैभववाडी सारख्या ठिकाणी जर का योग प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी होत असेल, हे जर का योगाचे प्रशिक्षण या ठिकाणी आमच्या शाळेत होत असतील तर यासारखी आनंदाची दुसरी बातमी कोणती नाहीये. लोक आज मी बघतोय, माझ्या ऑफिसला एकदा योगा टीचर आले होते. त्यांनी मला सांगितलं की सर, तुमच्या या व्यस्त शेड्यूलमध्ये तुम्हाला खरंच कुठेतरी योगा करण्याची गरज आहे. तर मी त्यांना म्हटलं, नक्कीच योगा करणं खूप चांगलं आहे, व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, परंतु मला वेळेअभावी या गोष्टी जमत नाही. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला वेळ तुमचं आयुष्य जगण्यासाठी तुमच्याकडे जो काही वेळ आहे त्यातल्या दिवसातला 1-1 तास आम्हाला द्या. तर मी त्यांना हो म्हणून सांगितलं. तर त्यांनी मला सांगितलं की सर, आम्ही तुम्हाला आठवड्याचे 4 दिवस योगा शिकू, असे 16 दिवस आम्ही तुम्हाला महिन्याचे योगा शिकू, आणि त्याची फी मला त्यांनी 38,000 रुपये द्यावी सांगितली. मी म्हणतो ते 38,000 देणं छोटी मोठी गोष्ट, त्या गोष्टी बाजूला राहू दे, परंतु हे आमच्या आजीचे जर का कोणी ऑनलाईन क्लासेस बघितले ना तर महिन्याचे 38 लाख आजी तुला भेटतील. म्हणून सागर चव्हाण साहेब, तुम्हाला सांगतो की लवकरात लवकर आमच्या आजीला प्रसिद्ध करा आणि आमच्या या जिल्ह्याच्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांना समजू देत की आमच्याकडे अशी कोणतरी आजी आहे, तरुण आजी, जी या ठिकाणी योगा शिकवते, स्वतः योगा करते, आणि वयाच्या 75व्या वर्षी या आजीची ही जी काही शरीरयष्टी आहे, खरंच आजी तू अगदी 16 वर्षाच्या मुलांना लाजवशील असं तुझं एक काम आहे. तर आजी, मी या कार्यक्रमानिमित्त खरंच सांगतो, हा योगाचा कार्यक्रम आहे, परंतु या आजीबद्दल बोलतो की आजी तू खरंच शतायुषी हो, आणि येणाऱ्या अजून पुढच्या 25 वर्षात या ठिकाणी 100 लोक बसलेले आहेत, त्या ठिकाणी लाखो लोकांची गर्दी तुझ्या मार्गदर्शनाखाली जमू दे, अशी मी आमच्या गांगरवनातला प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी शेवटी मी जयेंद्र काकांना सांगतो की काका, यावर्षी जे काही माणसं जमलेत ते मला वाटतं हे पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे येणाऱ्या पुढील वर्षात नक्कीच हे मैदान या ठिकाणी आपल्याला अपुरं पडेल. त्यामुळे एका मोठ्या मैदानाची तुम्ही व्यवस्था करा. आणि या ठिकाणी मला वाटतं ह्या ठिकाणी आपले पतंजली योग समिती जी तुम्ही काय मेहनत घेताय, या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि ज्या ज्या वेळी तुमच्या या समितीला कोणतीही गरज असेल त्यावेळी सुनील नारकरला तुम्ही आवाज द्या. त्यावेळी तुमच्यासोबत मी 24 तास या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि शेवटी जाता सांगतो की या ठिकाणी लहान मुलं असू दे किंवा वयस्कर माणसं असू दे किंवा तरुण मंडळी असू दे, तुम्ही योगा हा केलाच पाहिजे, व्यायाम हा केलाच पाहिजे. कारण मला माझ्या काकांनी शिकवलेलं आहे, सर सलामत तो पगडी 50. आणि या ठिकाणी मी कायम माझ्या व्यवसायात असू दे किंवा माझ्या जीवनात कोणत्याही गोष्टी करत असताना मी माझ्या
काकांना म्हणजे शरद नारकर गुरुजींना फॉलो करत असतो आणि राजकारणात मी काही गोष्टी करत असताना आमचे जयेंद्र काकांना मी फॉलो करत असतो. या दोघांनी मला शिकवलेलं आहे की सर सलामत तो पगडी बचाल. म्हणून तुम्हाला इथे बसलेल्या सर्वांना सांगतो की योगा तुम्ही नियमित करत जा. तुम्ही आता बोलत असाल हा आम्हाला ज्ञान देतो हा करतो का नाही, पण मी सुद्धा या आजीला बघून आता भारावून गेलेलो आहे. मी आता हा योगा बघणार आणि सागर चव्हाण सर जो काही लाईव्ह योगा दाखवतील तो मी लाईव्ह बघून आणि ऑनलाईन बघून आजी मी नेहमीच तो योगा करेन. आणि पुढच्या वेळी ज्यावेळी या ठिकाणी येईन त्यावेळी माझ्यात काहीतरी बदल झालेला असेल या ठिकाणी आम्ही सांगतो. यापूर्वी देखील वक्त्यांनी योगाबद्दल माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काही सांगण्याची आवश्यकता नाही. योगाचे फायदे जगजाहीर आहेत. आपला योग हा आपल्या भारतातून उगम पावलेला आहे आणि आता तो संपूर्ण जगामध्ये योगाची व्याप्ती पसरलेली आहे. योगाचं महत्त्व सगळ्यांना माहीत झालेलं आहे. केवळ शारीरिक तंदुरुस्तीसाठी योगा महत्त्वाचा नाही आहे, तर मानसिक समाधानासाठी सुद्धा योगा महत्त्वाचा आहे. त्यामुळे केवळ शाळेत जाणाऱ्या मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी, वृद्धांसाठी, सगळ्यांसाठीच योगा महत्त्वाचा आहे. मुलांना जसं अभ्यासाचं टेन्शन आहे, मोठ्या माणसांना वर्कलोड आहे, तर या सगळ्यांमधून एक स्ट्रेस रिलीफ म्हणून योगाकडे पाहणं हा सगळ्यात उत्तम मार्ग आहे. आणि त्याच्यासाठीच आज आपल्याकडे वैभववाडीसारख्या आपल्या छोट्या तालुक्यामध्ये योग साधनेचं शिबिर होऊन त्याची सुरुवात होती आहे. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला जोग मॅडमसारख्या मार्गदर्शिका लाभत आहेत. हा तर एक सुवर्णयोग म्हणायला पाहिजे. जोग मॅडमचं सांगायचं झालंच तर मी जेव्हा 14-15पासून रत्नागिरीमध्ये होते तर त्यावेळेस मॅडमचे चिरंजीव आहेत, वकील आहेत आणि तेही योग शिक्षक आहेत. तर त्यांच्याकडे मी देखील ट्रेनिंग घेतलेलं आहे. साधारण 3 महिने मी त्यांची क्लास जॉईन केले होते, रेग्युलर जात होते. परंतु तिथे मी जे क्लासेस घेतलेत, अनुभव घेतले, तर त्याचा फायदा आणि त्याचे जे एक्सपिरियन्स आहेत ते मला अद्यापही आहेत. म्हणजे श्वासावरचं नियंत्रण असेल आणि आसन कोणत्या व्यवस्थित पद्धतीने करायचं याचे बारकावे त्यांनी अगदी व्यवस्थित समजावून सांगितले होते. आणि केवळ आसनच नाही तर जे साधना जी असते 15 मिनिटांचा जो प्राणायाम असतो ते देखील ते रोज कंपल्सरी आमच्याकडून करून घ्यायचे आणि त्याचा स्ट्रेस रिलीफसाठी खूप जास्त फायदा होतो. तर अशा प्रकारच्या एक अनुभवी मार्गदर्शिका तुम्हाला लाभलेल्या आहेत. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहील की हे जे 5 दिवस किंवा 4 दिवस जे तुमचं शिबिर चालणार आहे तर त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. याच्या पुढेही आता वैभववाडीमध्ये योगाची सुरुवात होणार आहे असं मला मगाशी सावंत मॅडम म्हणाल्या. तर कदाचित आम्ही देखील त्यांना जॉईन होऊ आणि आपण सर्वांनी सुद्धा जॉईन होऊन याचा लाभ घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारचं हे एक युनिक शिबिर जे तालुक्यामध्ये रावराणे साहेबांनी आयोजित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानते आणि ते थांबते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.